पद्मश्री बाबासाहेब वेंगुर्लेकर महाविद्यालय पणतूर तिठा। आमचे कोर्सेस बीकॉम विथ बँकिंग अँड इन्शुरन्स आणि BSc IT। आमची वैशिष्ट्ये: स्वतंत्र कॉलेज इमारत, अर्हताप्राप्त अनुभवी शिक्षक, सुसज्ज इंटरनेटसह संगणक लॅब, व्यक्तिमत्व विकास आणि व्यावसायिक शिक्षणाची सोय, अतिरिक्त मार्गदर्शक व्याख्यानं आणि सेमिनार्सचं आयोजन, तसेच भविष्यातील नोकरीसाठी मार्गदर्शक व प्लेसमेंट सेल। 100% यशाची परंपरा। प्रवेशासाठी संपर्क 9921 095607 किंवा 8275 66 59 46। माजी खासदार निलेश राणे यांची ट्विट्स कायमच थेट हल्लाबोल करणारी असतात। गेल्या 15 दिवसांपासून खासदार विनायक राऊत यांच्यावर त्यांच्याच पक्षातील सहकारी आमदार हे टीका करतायत। त्याला आता निलेश राणेंकडून दुजोरा मिळालाय। खासदार विनायक राऊत यांच्यावर थेट हल्लाबोल करणारा व्हिडिओ माजी खासदार निलेश राणे यांनी ट्विट केलाय। तर पाहूयात नेमका काय आहे हा व्हिडिओ। त्यांच्याच पक्षातले सहकारी आमदार खासदार जे काय बोलतायत ते ऐकून माझ्यासारख्या माणसाला आश्चर्य वाटलं नाही, कारण का मला माहीत होतं की हा माणूस तसाच आहे। पण वाईट या गोष्टीचं वाटतं, ह्याच्यामुळे कोकणाचं नाव खराब झालं। हा माणूस कोकणातून निवडून जातो, रत्नागिरी सिंधुदुर्गाचा खासदार आहे। असा माणूस महाराष्ट्रात बदनाम होणं हे आमच्या मातीसाठी, आमच्या कोकणासाठी ऐकायला बरं वाटत नाही। प्रत्येक गोष्टीसाठी हा माणूस पैसे खातो। ते प्रवासासाठी पैसे, हॉटेलसाठी पैसे, तिकीट द्यायला पैसे, स्वतःच्या निवडणुकीसाठी पैसे, आणि जर पैसे मिळाले नाहीत तर अंगावरचं चेन किंवा जे काय सोनं असतं ते पण लुटतो। असा आमच्या कोकणातून कधीच कोण माणूस निवडून गेला नव्हता। पहिल्यांदा कोकणाला बदनाम करणारा माणूस आज खासदार म्हणून तिकडे निवडून गेलाय। या गोष्टीचं दुःख वाटतं। आणि एवढे पैसे एवढी वर्ष लुटून सुद्धा कधी त्या माणसाने कोकणामध्ये कधी संस्था उभी केली, कधी कुठली फॅक्टरी उभी केली, 5 नोकऱ्या दिल्या, 5 आरोग्यविषयी, कधी कॅन्सर पेशंट, कधी डायलिसिस, कधी मदत केली, कधी खेळाडूंना मदत केली, कधीच नाही। तुम्हाला एकही असं उदाहरण भेटणार नाही, कुठल्याही गावात भेटणार नाही किंवा शहरात भेटणार नाही की या माणसाने मला मदत केली, या विनायक राऊतनी। एकही माणूस तुम्हाला तसा मिळणार नाही। 2 वेळा मोठी साहेबांच्या लाटेमध्ये हा माणूस निवडून गेला, पण एवढा ताट मानेनी असा सभ्य दाखवतो जसं काही त्याच्यासारखा पेटी वाजवणारं कोणच नाही। पण खरे धंदे हे इथून तिथून लोकांच्या खिशात हात घालून पैसे काढणं, लुटणं, सोनं लुटणं। असा कधी खासदार करतो? मी नाही ऐकला असा कधी खासदार कुठल्या जगाच्या नकाशामध्ये असा कुठला खासदार लोकांच्या अंगावरचं सोनं काढून घर चालवतो असं मी नाही ऐकलं। योग्य न्याय आपण अशा माणसाला द्याल आणि योग्य ती जागा ह्या माणसाला दाखवाल जेव्हा संधी मिळेल तेव्हा, एवढंच मी जनतेला आवाहन करतो। खासदार विनायक राऊतबद्दल जे काय मागच्या 15 दिवसापासून त्यांच्याच पक्षातले सहकारी आमदार खासदार जे काय बोलतायत ते ऐकून माझ्यासारख्या माणसाला आश्चर्य वाटलं नाही, कारण का मला माहीत होतं की हा माणूस तसाच आहे। पण वाईट या गोष्टीचं वाटतं, ह्याच्यामुळे कोकणाचं नाव खराब झालं। हा माणूस कोकणातून निवडून जातो, रत्नागिरी सिंधुदुर्गाचा खासदार आहे। असा माणूस महाराष्ट्रात बदनाम होणं हे आमच्या मातीसाठी, आमच्या कोकणासाठी ऐकायला बरं वाटत नाही। प्रत्येक गोष्टीसाठी हा माणूस पैसे खातो। ते प्रवासासाठी पैसे, हॉटेलसाठी पैसे, तिकीट द्यायला पैसे, स्वतःच्या निवडणुकीसाठी पैसे, आणि जर पैसे मिळाले नाहीत तर अंगावरचं चेन किंवा जे काय सोनं असतं ते पण लुटतो। असा आमच्या कोकणातून कधीच कोण माणूस निवडून गेला नव्हता। पहिल्यांदा कोकणाला बदनाम करणारा माणूस आज खासदार म्हणून तिकडे निवडून गेलाय। या गोष्टीचं दुःख वाटतं। आणि एवढे पैसे एवढी वर्ष लुटून सुद्धा कधी त्या माणसाने कोकणामध्ये कधी संस्था उभी केली, कधी कुठली फॅक्टरी उभी केली, 5 नोकऱ्या दिल्या, 5 आरोग्यविषयी, कधी कॅन्सर पेशंट, कधी डायलिसिस, कधी मदत केली, कधी खेळाडूंना मदत केली, कधीच नाही। तुम्हाला एकही असं उदाहरण भेटणार नाही, कुठल्याही गावात भेटणार नाही किंवा शहरात भेटणार नाही की या माणसाने मला मदत केली, या विनायक राऊतनी। एकही माणूस तुम्हाला तसा मिळणार नाही। 2 वेळा मोठी साहेबांच्या लाटेमध्ये हा माणूस निवडून गेला, पण एवढा ताट मानेनी असा सभ्य दाखवतो जसं काही त्याच्यासारखा पेटी वाजवणारं कोणच नाही। पण खरे धंदे हे इथून तिथून लोकांच्या खिशात हात घालून पैसे काढणं, लुटणं, सोनं लुटणं। असा कधी खासदार करतो? मी नाही ऐकला असा कधी खासदार कुठल्या जगाच्या नकाशामध्ये असा कुठला खासदार लोकांच्या अंगावरचं सोनं काढून घर चालवतो असं मी नाही ऐकलं। योग्य न्याय आपण अशा माणसाला द्याल आणि योग्य ती जागा ह्या माणसाला दाखवाल
जेव्हा संधी मिळेल तेव्हा एवढंच मी जनतेला आवाहन करतो, एवढीच विनंती करतो. जय महाराष्ट्र. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.